नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. तुम्हा सर्वांना होळी आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा. आज मी देवाच्या नैवेद्यासाठी सोप्या पद्धतीत सुकं खोबरं आणि सुकामेव्याचे लाडू दाखवले आहेत. गरम कढाईमध्ये 20 ग्राम तूप घातलं आहे. तुपामध्ये 30 ग्राम काजू घातले आहेत. 10 ग्राम बदाम घालायचे आहेत. 10 ग्राम मेलन सीड घातले आहेत. तीस ग्राम मनुका घातले आहेत. मनुका फुलत आल्या की 30 ग्राम खजूर बिया काढून आणि बारीक कापून घालायचे आहेत. खजूर जस्ट आपल्याला ते तुपामध्ये घोळवून घ्यायचे आहेत आणि काढायचे आहेत. तुपात जास्त भाजले तर कडू होणार. सुकामेवा काढून घेतल्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला खसखस घालायची आहे. खसखस फुटत आली की त्यात किसलेलं खोबरं घालायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला खूप लाल वगैरे करायचं नाही. जस्ट तुपामध्ये गरम व्हायला पाहिजे आणि तूप त्याला लागायला पाहिजे. इथे मी 15 ग्राम तूप परत घातलं आहे. खोबऱ्याचा रंग लाल होऊ द्यायचा नाही, फक्त गरम लागलं पाहिजे हाताला आणि आपण काढून घ्यायचं आहे ते. पुन्हा कढईमध्ये 5 ml तूप घातलं आहे. एकशे 150 ग्राम साखर मिक्सरला पावडर करून घालायची आहे. अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. साखर फक्त वितळली पाहिजे आणि बोटांना चिकट लागायला पाहिजे, एवढंच आपल्याला शिजवायचं आहे. या पाकाला आपण कच्चा पाक म्हणू शकतो. पूर्ण तार येत नाही आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि 2-3 चमचे पटकन पाणी ओतायचं आहे. कॅमेरा हलल्यामुळे मी दाखवू शकले नाही. आता यात फ्राय केलेला सुकामेवा घालायचा आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. आणि सुकं खोबरं घालायचं आहे. गॅस चालू करून मंद आच ठेवायची आहे. सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला खोबरं थोडं सुकं वाटत आहे. याचे लाडू वळताना थोडं मुश्किल होईल. इथे मी थोडंसं पाणी घालत आहे. आता मिश्रण लाडू बांधण्या इतपत मऊ झालेलं आहे. लाडू 2 हाताने वळवता येत होते, त्यामुळे मी रेकॉर्ड केलेले नाही आहेत. लाडूचं पुन्हा मिश्रण बनवण्यासाठी मला 1 ग्लास पाणी लागलं आहे. लाडू एकदम छान वळले गेले आणि टेस्टला पण खूप छान झाले. तुम्ही करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. 400 ग्रामच्या मिश्रणामध्ये 15 लाडू तयार होतात. झटपट होणारी सुकं खोबरं आणि सुका मेव्याच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.